बरोबर एक गोष्ट अतिशय प्रांजळपणे सांगू इच्छिते की केंद्र सरकारमध्ये सगळ्यात पॉप्युलर कोणी मंत्री असेल तर ते माननीय नितीनजी आहेत। ते कधीही पक्ष मतदारसंघ ह्याच्यात कधीही विचार करत नाहीत। कुठलाही खासदार आला की हा विरोधातला आहे किंवा आपल्या विचाराच्या पक्षाचा आहे असा दुजाभाव कधी करत नाहीत। त्यांचं फक्त असतं की अजून काय काम कर सांग, अजून काहीतरी करतो। म्हणजे एक अतिशय त्यांचं भाषणी पार्लमेंटमध्ये जेव्हा आम्ही ऐकतो तेव्हा आवर्जून अतिशय सहकार्याची भूमिका असेल। एखादं काम कमी जास्त झालं तरी ते करतात की हो तो कॉन्ट्रॅक्टर वाईट आहे, त्याला ब्लॅकलिस्ट करून टाकू, त्याचं काम लवकरात लवकर होईल, ह्याच्यासाठी पूर्ण त्यांचं सहकार्य असतं। त्यामुळे आम्ही गमतीने नेहमी म्हणतो की आमच्या मनातला सगळ्यात चांगला मंत्री हा कोण असेल भारतात तर ते नितीन गडकरी आहेत। जरी ते आम्ही वेगळ्या विचाराच्या संघटनेत काम करत असलो तरी त्यांच्याकडून सगळ्यांनाच राजकारणात जे आहेत त्यांना खूप शिकण्यासारखं आहे। आमच्यावर कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार झाले तसेच महाराष्ट्राचे अतिशय चांगले संस्कार हे त्यांच्यावर झाले आणि एक राजकारणातलं एक बॅलन्स्ड आणि सुसंस्कृत लोकप्रतिनिधी आणि नेता कसा असावा तर तो नितीनजींसारखा असावा हा अनुभव आम्हाला सातत्याने येतो।